Hi friends, today's lecture we are going to discuss the remaining bits of the complex number. Last time आपण काय काय पाहिलं हे थोडंसं मी रिकॉल करतो बघा. What is the mean of the complex number? You know that the definition of the complex number, that is z is equal to a plus bi. ह्याला काय म्हणतो आपण? This is an complex number where a and b हे काय पाहिजेत रे, वेअर ए अँड बी बिलॉंग्स टू द रिअल नंबर. हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर डिस्कशन केलं की मॉड्युलस ऑफ झेड म्हणजे काय असतं. बघा, मॉड्युलस ऑफ झेड म्हणजे काय असतं, तर यू नो दॅट द मॉड्युलस ऑफ झेड इज इक्वल टू रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर असतं. आणि आणखी सांगितलं होतं मी की मॉड्युलस ऑफ झेड इज ऑलवेज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. व्हॉट इज मीन बाय द मॉड्युलस? मॉड्युलस ऑफ झेड ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर is nothing but a distance of the given complex number from the origin, that is called as the modulus of z. आणि ही नेहमी कशी असणार, डिस्टन्स ही नेहमी नेवर निगेटिव्ह क्वांटिटी असते. ओके, त्याच्यानंतर सेकंड आपण असं पाहिलं की रिप्रेझेंटेशन ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, रिप्रेझेंटेशन ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर ऑन विच प्लेन, तर त्या प्लेनचं नाव आपण लास्ट टाइम पाहिलं की कॉम्प्लेक्स प्लेन, दॅट इज कॉल्ड ॲज अ अर्गन डायग्राम ऑर सम स्टुडंट्स आर ऑल्सो से दॅट इट इज अन गॉसियन प्लेन. ओके, हे आपण पाहिलं रिप्रेझेंटेशन ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. त्याच्यानंतर थर्ड असं पाहिलं की पॉवर्स ऑफ आय आपण इन्व्हेस्टिगेट केल्या. पॉवर्स ऑफ आय, यू नो दॅट द पॉवर्स ऑफ आय इनिशियली यू नो दॅट द व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ आय. आय इज द स्क्वेअर रूट ऑफ -1. इफ यू टेक द स्क्वेअर ऑफ आय यू गॉट आय स्क्वेअर इक्वल टू -1. Again you take the powers of i increasingly, then you got the suddenly changes the power. I cube केलं तर काय येतं, i square into i that is equal to -i. अशा कारणे आपण i च्या पॉवर इन्व्हेस्टिगेशन करू शकतो. हे झाल्यानंतर आपण आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत की व्हॉट इज मीन बाय द, फर्स्ट पॉईंट आहे की व्हॉट इज मीन बाय द आर्ग्युमेंट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. त्याच्यानंतर आहे की व्हेरियस फॉर्म्स ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर आणि मग काही एक्झाम्पल आपण डिस्कस करणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूया की व्हॉट इज मीन बाय आर्ग्युमेंट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर झेड. बघा, नेक्स्ट पॉईंट आहे की आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, दॅट इज नोन ॲज द आर्ग्युमेंट ऑफ झेड. Argument of z, it is also called as the amplitude of z. Argument is also called as the amplitude of z. I mention here, or amplitude of z. Notice that it is also called as amplitude of z. ह्याला आपण असं पण म्हणू शकतो. बघा, ह्याची डेफिनेशन इट इज व्हेरी सिम्पल. तर डेफिनेशन असे आहे की इफ z इज इक्वल टू a प्लस बी आय बी अ कॉम्प्लेक्स नंबर, इफ z इज इक्वल टू a प्लस बी आय बी अ गिवन कॉम्प्लेक्स नंबर, देन argument of z is denoted as a theta. Argument of z is denoted as theta. बघा, कुणी दर्शवतात, थीटा. आणि आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर डिपेंड अपॉन द क्वाड्रंट. आर्ग्युमेंट कोणावरती डिपेंड असती, तर त्या कॉम्प्लेक्स नंबर कुठं त्याचं अस्तित्व आहे, दॅट इज मीन बाय द लोकेशन ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. मग दोन आर्ग्युमेंट पद्धतीनं आपण काढू शकतो. एक असतं जनरल आर्ग्युमेंट आणि दुसरे असते प्रिन्सिपल आर्ग्युमेंट. लक्षात ठेवा, जनरल आर्ग्युमेंटमध्ये काय होतं बघा, दोन पद्धतीनं आपण आर्ग्युमेंट शोधू शकतो. फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट इज मीन बाय द जनरल आर्ग्युमेंट, ज्यावेळेस आपण एखादा कॉम्प्लेक्स नंबर सपोज थर्ड क्वाड्रंटमध्ये राहत असेल, दॅट इज मीन बाय ऑब्वियसली एक्स इज निगेटिव्ह, वाय इज निगेटिव्ह असणार. आणि मग तो मेजर करत असताना तो आपण कसा मोजायचा, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने मोजतो. त्याला काय म्हणतो आपण, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने मोजतो. त्याला काय म्हणतो आपण, जनरल आर्ग्युमेंट. ॲक्च्युली जनरल आर्ग्युमेंटमध्ये थीटा जो असतो तो कुठून कुठपर्यंत असतो, 0 to 2π पर्यंत असतो. लक्षात ठेवा, दिस इज नोन ॲज द जनरल आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. आणि दुसरी एक असते प्रिन्सिपल आर्ग्युमेंट. तर दोन्ही गोष्टीचा आपण वापर करून आपण काही व्हेरियस प्रॉब्लेम्स सोडवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिस्कशन करणार आहोत. बघा, व्हॉट इज मीन बाय द आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, इफ झेड इज इक्वल टू a प्लस बी आय बी अ गिवन कॉम्प्लेक्स नंबर, देन आर्ग्युमेंट ऑफ z इज डिनोटेड ॲज अ सिम्पली थीटा अँड डिफाईन ॲज, ते डिफाईन कसं करायचं ते आपण एक स्ट्रक्चर टेबलद्वारे मी तुम्हाला प्रूव्ह करून देतो. बघा, ठीक आहे, जो कॉम्प्लेक्स नंबर आहे तो जर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये लाईज करत असेल तर त्याची आर्ग्युमेंट काय असते, तो कॉम्प्लेक्स नंबर सेकंड क्वाड्रंटमध्ये लाईज करत असेल तर त्याचे आर्ग्युमेंट काय असते, थर्ड क्वाड्रंटमध्ये लाईज करत असेल तर त्याचे आर्ग्युमेंट कशी इन्व्हेस्टिगेशन करतात हे आपण शिकूया. ठीक आहे, बघा, जर तो कॉम्प्लेक्स नंबर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये राहत असेल, दॅट इज मीन बाय आय हिअर राईट द क्वाड्रंट. लक्षात ठेवा, इन शॉर्ट आय राईट द क्वाड्रंट.
त्याच्यानंतर सायन्स ऑफ एक्स अँड वाय, इथं सायन्स लिहितो. त्याच्यानंतर तो जो थीटा आहे तो कुठून कुठपर्यंत असेल तो लिहितो. आणि लास्ट आहे की त्याचा ग्राफ ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर दॅट इज नोन ॲज द आर्गन डायग्राम, त्या कॉम्प्लेक्स नंबरचे आपण डिफाईन करू. सपोज द क्वाड्रंट जर फर्स्ट असेल तर यू नो दॅट त्याचा एक्स, सपोज द गिवन कॉम्प्लेक्स नंबर समजा माझ्याकडे इफ झेड इज इक्वल टू असा कॉम्प्लेक्स नंबर आहे एक्स प्लस आय वाय, झेड इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय जर कॉम्प्लेक्स नंबर असेल आणि त्याचा जर मला आर्ग्युमेंट फाइंड करायचा असेल तर एक्स आणि वाय पॉझिटिव्ह असू शकतात, निगेटिव्ह असू शकतात, दे आर डिपेंड अपॉन द नेचर ऑफ एक्स अँड वाय. मग काय करायचं, इफ एक्स इज अ ग्रेटर दॅन 0 असेल, वाय इज अ ग्रेटर दॅन 0 असेल, नोटीस दॅट इफ एक्स इज अ ग्रेटर दॅन 0 अँड वाय इज अ ग्रेटर दॅन 0, देन थीटा कुठं लाईज असणार, इफ एक्स इज अ ग्रेटर दॅन 0, वाय इज ग्रेटर दॅन 0, दॅट इज मीन बाय दिस कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन अ फर्स्ट क्वाड्रंट. तो कुठं राहत असेल बाळांनो, दिस लाईज इन द फर्स्ट क्वाड्रंट, दॅट इज मीन बाय आवर कॉम्प्लेक्स नंबर. सपोज इथं झेड असेल, इट कॅन बी लाईज इन द फर्स्ट क्वाड्रंट अँड हाऊ टू कम्प्युट इट, दिस इज द थीटा. मग थीटाचं व्हेरिएशन कुठून कुठपर्यंत असेल, हा ग्राफ झाला. ॲक्च्युली मी इथं ग्राफ टाकतो आणि पलीकडे थीटा टाकतो, ठीक आहे. थोडंसं इथं थीटा लिहितो आणि इथं ग्राफ कॅल्क्युलेट करतो. तो कॉम्प्लेक्स नंबर कुठं झाला, इथं झाला, दॅट इज मीन बाय आवर थीटा. अँड थीटा लाईज इन विच क्वाड्रंट, मग थीटा कुठं येणार, 0 लेस दॅन थीटा लेस दॅन पाय बाय 2, ह्या व्हर्जनमध्ये थीटा येणार. थीटाचं लोकेशन कुठे येणार, फर्स्ट क्वाड्रंटमध्ये येणार. ओके. आता सपोज सेकंड क्वाड्रंटमध्ये जर तो असेल तर काय असतं, सेकंड क्वाड्रंटमध्ये एक्स इज निगेटिव्ह असतो अँड दॅट टाइम वाय इज पॉझिटिव्ह. मग हा कॉम्प्लेक्स नंबर आपण कसा लिहायचा, तर तो थीटा कुठं लाईज करणार, तर तो थीटा आपल्याला सेकंड क्वाड्रंटमध्ये लाईज करणार. आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये लाईज केल्यानंतर सेकंड क्वाड्रंट कसा डिस्प्ले करतो, पाय बाय 2 लेस दॅन थीटा लेस दॅन पाय, दॅट इज मीन बाय आवर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन विच क्वाड्रंट, आवर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द थर्ड क्वाड्रंट, सॉरी सेकंड क्वाड्रंट. नाव थर्ड क्वाड्रंटमध्ये जर कॉम्प्लेक्स नंबर तो लाईज करत असेल तर काय करायचं, एक्स काय असतो थर्ड क्वाड्रंटमध्ये, निगेटिव्ह असतो, वाय इज ऑल्सो निगेटिव्ह, दॅट इज इन बाय दिस कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन विच क्वाड्रंट, थर्ड क्वाड्रंट. थर्ड क्वाड्रंटमध्ये जर राहत असेल तर तो कसं लिहितो आपण, पाय लेस दॅन थीटा लेस दॅन 3 पाय बाय 2. आणि त्याचं नेचर कसं येणार, त्याचं नेचर असं येणार, सपोज द कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द थर्ड क्वाड्रंट, सो यू कॅन राईट दिस मॅनर, म्हणजे हा थीटा तसा येणार. आता आपला जर तो फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल, नोटीस दॅट इफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द फोर्थ क्वाड्रंट, देन एक्स काय असतो फोर्थ क्वाड्रंटमध्ये, पॉझिटिव्ह असतो आणि वाय काय असतो रे, निगेटिव्ह असतो. म्हणून तो थीटा कुठं राहणार, 3 पाय बाय 2 लेस दॅन थीटा लेस दॅन 2 पाय, दॅट इज मीन बाय आवर डायग्राम ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईक दिस. असा जर असेल तर हे सगळं व्हेरियस नेचर्स आपण पाहिले. ह्याला काय म्हणायचं, कॉम्प्लेक्स नंबर जर त्याच्यामध्ये लाईज करत असेल तर थीटा कुठं येणार, तो आपण इन्व्हेस्टिगेशन केलेला आहे. ह्याला म्हणतात जनरल व्हॅल्यू ऑफ थीटा, ह्याच्यातली येणार. जर आपण ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं तर काय काढायचं, ह्याच्यात जनरल व्हॅल्यू ऑफ द थीटा यू कॅन कम्प्युट इट. ओके, हे सर्वांना समजलेलं आहे की जर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर एक्स अँड वाय बोथ आर द पॉझिटिव्ह, दॅट इज मीन बाय 0 लेस दॅन थीटा लेस दॅन पाय बाय 2. सेकंड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर तसं घ्यायचा. थर्ड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर थीटा कुठे येणार, पाय टू 180 टू 270 मध्ये येणार. आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर तो 270 टू 360 मध्ये लाईज करणार. ओके, आता हे झाल्यानंतर आपण ॲक्च्युली त्याचं वर्किंग कसं असतं त्याची व्हेरियस एक्झाम्पल्स पाहूया. ओके, लेट अस डिस्कस अबाउट इट. बघा, क्वेश्चन असा येतो एक्झाममध्ये की फाइंड द आर्ग्युमेंट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. असा जर क्वेश्चन आला तर त्याची आर्ग्युमेंट कशी इन्व्हेस्टिगेट करायची ते थोडक्यात आपण पाहूया. ओके, आर्ग्युमेंट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. बघा, माझ्याकडे जर समजा झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय कॉम्प्लेक्स नंबर असेल तर त्याची आर्ग्युमेंट ए आणि बी वरती डिपेंड असते की तो कोणत्या क्वाड्रंटमध्ये लाईज करतो. ओके, सपोज दॅट असा क्वेश्चन तुम्हाला विचारला की फाइंड दी, नोटीस दॅट फाइंड दी आर्ग्युमेंट ऑफ झेड इज इक्वल टू 1 प्लस आय. मला ह्या 1 प्लस आयची आर्ग्युमेंट काढायची आहे. हाऊ टू इन्व्हेस्टिगेट द आर्ग्युमेंट ऑफ 1 प्लस आय, इट इज सो सिम्पल. आता काय करायचं बघा, फर्स्ट ऑफ ऑल इट इज कॉलिंग एज झेड इज इक्वल टू किती आलं, 1 प्लस आय आलं. ओके, 1 प्लस आय आल्यानंतर आपल्याला आर्ग्युमेंट ऑफ झेड जर इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल तर तो कम्पेअर करूया एक स्टँडर्ड कॉम्प्लेक्स नंबर बरोबर. देअर फॉर इक्वेशन 1 ऑन comparing the standard form of the complex number that is x plus iy बरोबर कंपेअर केलं तर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ झेड.
एक्स प्लस आय वाय. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ एक्स? एक्स किती येणार? 1 येणार. वाय किती येणार? 1 येणार. ओके. आता आपल्याला काय करायचं आहे, तो थीटा म्हणजे गिवन कॉम्प्लेक्स नंबर कोणत्या क्वाड्रंटमध्ये लाईज करतो? फर्स्ट क्वाड्रंटमध्ये लाईज करतो. का फर्स्ट क्वाड्रंटमध्ये लाईज करतो? बिकॉज एक्स इज अ पॉझिटिव्ह, वाय इज अ पॉझिटिव्ह. देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ द थीटा? मग थीटा म्हणजे काय असतं? एम्प्लिट्यूड ऑफ झेड असतं किंवा आर्ग्युमेंट ऑफ झेड असतं. मग एम्प्लिट्यूड किंवा आर्ग्युमेंट आपण ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन करत असतो त्यावेळेस त्याचा फॉर्म्युला काय असतो बघा, मी सांगितलं होतं. थीटा इज इक्वल टू, जर तो फर्स्ट क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर थीटा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ वाय बाय एक्स हा फॉर्म्युला असतो. थीटा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ वाय बाय एक्स हा फॉर्म्युला असतो. मग अकॉर्डिंग टू दिस फॉर्म्युला यू कॅन फाइंड द व्हॅल्यू ऑफ थीटा इफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाइज इन अ फर्स्ट क्वाड्रंट. सो therefore theta is equal to tan inverse of what is the value of y? Y is a 1. What is the value of x? X is a 1. That is tan inverse of 1. Tan inverse of 1 म्हणजे किती झाला? थीटा किती झाला? tan कधी 1 असतो? दॅट इज 45 डिग्री और इट इज ऑल्सो कॉल्ड एज पाय बाय 4 रेडियन. म्हणजे त्या कॉम्प्लेक्स नंबरने ओरिजिनवरती पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिसवरती किती अँगल क्रिएट केलेला आहे? अमाऊंट ऑफ रोटेशन किती डिग्रीचं घेतले? 45 डिग्रीचं रोटेशन घेतलेलं आहे. दॅट इज मीन बाय पिक्चर ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईक दिट. हा तुमचा कॉम्प्लेक्स नंबर आहे 1 प्लस आय, झेड इज इक्वल टू 1 प्लस आय. आणि मग ह्याने जो इथं क्रिएट केलेला आहे अँगल पॉझिटिव्ह डिरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिससाठी तो किती केलेला आहे? थीटा केलेला आहे. आणि तो थीटा किती आहे रे? 45 डिग्री आहे. जर तो कॉम्प्लेक्स नंबर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये लाईज करत असेल तर यू कॅन use this formula and find the argument of the given complex number. It's a very so simple example, argument of the 1 plus I. Next आपण सेकंड एक्झाम्पल पाहूया. सपोज द कॉम्प्लेक्स नंबर असा असेल की दुसरा एखादा कॉम्प्लेक्स नंबर घेऊया ह्याच्यासारखा. सपोज द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईक दॅट असा असेल -1 प्लस आय असेल. सपोज द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द फॉर्म -1 प्लस आय. जर -1 प्लस आय असेल आणि त्याचं जर मला आर्ग्युमेंट फाइंड आउट करायचं असेल तर हाऊ टू फाइंड द आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर? फर्स्ट ऑफ ऑल यू नोट दॅट this complex number lies in which quadrant. Whenever you know the given complex number location you can easily find their amplitude or it is called as the argument of z. कसं फाइंड करायचं? तर पहिली गोष्ट दिलेला कॉम्प्लेक्स नंबर आपण लिहायचा. लेट अस कॉलिंग एज z इज इक्वल टू -1 प्लस आय. दिस कॉम्प्लेक्स नंबर इज कंपेरिंग विथ द जनरल फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. इक्वेशन 1 ऑन कंपेरिंग, राइट हियर I write equation 1 on comparing z is equal to x plus iy. What is the value of x? X is a -1, y is equal to 1. X is equal to -1 and y is equal to -1. मग आता हा जर कॉम्प्लेक्स नंबर सेकंड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर आपण डायरेक्टली तो फॉर्म्युला वापरू शकत नाही. लक्षात ठेवा. का? तर तो जर वापरला तर त्याच्यामध्ये थोडंसं काय होईल? तो फर्स्ट क्वाड्रंटमध्ये परत जाईल. मग त्यासाठी काय करायचं बघा, आपला जर कॉम्प्लेक्स नंबर सेकंड क्वाड्रंटमध्ये राहत असेल, नोटिस दॅट सपोज युअर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द सेकंड क्वाड्रंट, देन सेकंड क्वाड्रंटमध्ये जर राहत असेल तर त्याचा जो फॉर्म्युला यूज करायचा आहे तो पाय मायनस मॉड ऑफ टॅन इनवर्स ऑफ वाय बाय एक्स करायचा. काय करायचा? पाय मायनस मॉड ऑफ टॅन इनवर्स ऑफ वाय बाय एक्स. असं का करायचं? तर इट्स व्हेरी सिम्पल. मग देअरफॉर मी इथं डायरेक्टली लिहितो थीटा. जर कॉम्प्लेक्स नंबर सेकंड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर काय करायचं? पाय मायनस मॉडमध्ये काय करायचं? टॅन इनवर्स ऑफ वाय बाय एक्स करायचं. आता इथं मॉड का टाकायचा? जर मी मॉड नाही टाकला तर हे निगेटिव्ह आहे, लक्षात ठेवा. जर मॉड नाही टाकला तर ह्याची व्हॅल्यू निगेटिव्ह येईल, निगेटिव्ह नंतर पॉझिटिव्ह येईल. टॅन इनवर्स ऑफ -x हा -x असतो, मायनस टॅन इनवर्स ऑफ x असतो. त्याच्यामुळं मला मॉड टाकणं गरजेचं आहे. सपोज आवर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन सेकंड क्वाड्रंट, देन यू कॅन फाइंड द थीटा इन दिस मॅनर. देअरफॉर मग काय येणार? पाय मायनस टॅन इनवर्स ऑफ व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ y? y is a 1 and x is a -1, that is mean by -1. आता टॅन इनवर्स ऑफ -1 काय असतो? मी मुद्दाम ह्याला कशात लिहिलं आहे? मॉडमध्ये लिहिलेलं आहे, कारण मॉडमध्ये लिहिल्यामुळं ते काय आलं पाहिजे? पॉझिटिव्ह आलं पाहिजे. मग काय येणार ह्याच्यामध्ये बघा, सपोज द आवर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द सेकंड क्वाड्रंट, देन यू कॅन फाइंड द आर्ग्युमेंट ऑफ थीटा इन दिस फॉर्म्युला. ओके, देअरफॉर थीटा इज इक्वल टू पाय मायनस व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ टॅन इनवर्स ऑफ -1. जर मॉडच्या बाहेर घेतलं तर लक्षात ठेवा हे ॲक्च्युली मायनस इथे येतं. टॅन इनवर्स ऑफ
मायनस थिटा काय असतो, मायनस टॅन इनवर्स ऑफ थिटा असतो आणि ह्या मॉडमुळे ती क्वांटिटी काय होणार, पॉझिटिव्ह होणार. म्हणजे हे पॉझिटिव्ह झाल्यानंतर हे निगेटिव्ह आहे तसंच राहणार, म्हणून ह्याची व्हॅल्यू येणार टॅन इनवर्स ऑफ 1. मग आपल्याला माहित आहे पाय मायनस टॅन इनवर्स ऑफ 1 कधी असतो, यू नो दॅट टॅन इनवर्स ऑफ 1 कधी येतो, π/4 ला येतो. सो पाय मायनस π/4 दॅट इज इक्वल टू 3π/4. दॅट इज इक्वल टू थिटा इज इक्वल टू काय झालं, 3π/4 झालं. थिटा काय झाला, 3π/4 झाला. म्हणजे हा अँगल त्या कॉम्प्लेक्स नंबरने किती क्रिएट केला, अकॉर्डिंग टू द आवर प्रिव्हियस डिस्कशन किती क्रिएट केला, तर 3π/4 एवढा अँगल त्या कॉम्प्लेक्स नंबरने पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिसवरती क्रिएट केलेला आहे. अमाऊंट ऑफ रोटेशन किती झालं, 3π/4. सपोज आपण कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द थर्ड क्वाड्रंट, फोर्थ क्वाड्रंट. तर काय करायचं बघा, जर कॉम्प्लेक्स नंबर थर्ड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर काय करायचं, तो कॉम्प्लेक्स नंबर फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर काय करायचं. दोन सिस्टीमने आपण कॉम्प्लेक्स नंबरचे आर्ग्युमेंट काढू शकतो. मी मगाशी सांगितलं की आपण जनरल वे म्हणजे जनरल आर्ग्युमेंट काढण्यासाठी आपण हितून डायरेक्टली अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने 2π पर्यंत जाऊ शकतो. जर थिटा 0 to 2π मध्ये लाईज करत असेल, 0 पासून 2π पर्यंत जात असेल तर आपण त्याला काय म्हणतो, जनरल आर्ग्युमेंट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर म्हणतो. काय म्हणतो, जनरल आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. आणि आपण जर सपोज कॉम्प्लेक्स नंबर जो आहे आपला तो सेकंड क्वार्टरमध्ये राहत असेल तर आपण इथपर्यंत गेलो आणि नंतर ती सिस्टीम काही वेळा इकडे सुद्धा -π to π मध्ये जर थिटा लाईज करत असेल तर त्याला म्हणायचं प्रिन्सिपल आर्ग्युमेंट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात ठेवा, त्याला काय म्हणायचं, प्रिन्सिपल आर्ग्युमेंट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. आय विल टेक वन एक्झाम्पल म्हणजे तुमच्या लक्षात येईल की, आणि ह्याच्यामध्ये भरपूर एक्झाम्पल्स आहेत. मग त्याच्यानुसार आपण जेईचं लेक्चरमधले जे काही एक्झाम्पल्स आहेत त्याचं लास्ट लेक्चर घेणार आहे, त्याच्यामध्ये सगळे एक्झाम्पल्स आपण सॉल्व्ह करून देणार आहोत 1 by 1. ओके, मी फक्त थिरॉटिकल कन्सेप्ट समजून सांगत असताना फक्त हे एक्झाम्पल कसं येतं आर्ग्युमेंट वगैरे त्याचं फक्त एक काउंटर एक्झाम्पल देत आहे. ओके, आता सपोज कॉम्प्लेक्स नंबर तुमचा फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल. सपोज आवर गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन अ फोर्थ क्वाड्रंट, देन व्हॉट इज टू द आर्ग्युमेंट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर ऑर एम्प्लिट्यूड ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात ठेवा, आर्ग्युमेंट किंवा एम्प्लिट्यूड ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर कशी इन्व्हेस्टिगेट करायची ते पाहूया. इट्स व्हेरी सिम्पल. सपोज द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इज दॅट फॉर्म z इज इक्वल टू 1 - i. हा जर तुमच्याकडे कॉम्प्लेक्स नंबर असेल आणि आय वॉन्ट टू इन्व्हेस्टिगेट दॅट द आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, आर्ग्युमेंट ऑफ z मला इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे, त्यालाच आपण काय म्हणतो, एम्प्लिट्यूड ऑफ z. बिफोर वी आर गोइंग टू डिस्कशन ऑफ द आर्ग्युमेंट ऑर एम्प्लिट्यूड ऑफ z, यू मस्ट नो देअर लोकेशन ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात ठेवा, त्याचं लोकेशन तुम्हाला माहीत झालं पाहिजे. लोकेशन म्हणजे तो कॉम्प्लेक्स नंबर कुठं लाईज करतो हे माहीत झालं पाहिजे. म्हणजे काय करायचं, आता आपण याच्यामध्ये इन शॉर्ट मी इथं लिहिलेलं आहे डायरेक्टली. ओके, आता काय करूया, याचं सोल्युशन लिहिताना लेटेस्ट कॉलिंग ॲट z इज इक्वल टू काय लिहिलं, 1 - i लिहिलं. 1 - i लिहिल्यानंतर हा कॉम्प्लेक्स नंबर कोणाबरोबर कम्पेअर करायचा, इक्वेशन 1 ऑन कम्पेअरिंग. लक्षात ठेवा, इक्वेशन 1 ऑन कम्पेअरिंग, equation 1 on comparing z is equal to x plus iy. What is the value of x? x is in 1. x ची व्हॅल्यू किती आहे, 1. y किती आहे तुमचा, -1 आलाय. मग x पॉझिटिव्ह आहे आणि y निगेटिव्ह आहे. हे कोणत्या क्वाड्रंटमध्ये असतं, x पॉझिटिव्ह आणि y निगेटिव्ह. दॅट इज मीन बाय आवर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन अ फोर्थ क्वाड्रंट. ह्याच्यावरून लगेच समजलं मला की आपला कॉम्प्लेक्स नंबर कुठं राहतो, फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहतो. जर फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर लक्षात ठेवा, फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहतो म्हणजे सपोज युअर कॉम्प्लेक्स नंबर z इज इक्वल टू 1 - लाईज इन द फोर्थ क्वाड्रंट. जर तो हा फर्स्ट क्वाड्रंट आहे, सेकंड क्वाड्रंट आहे, हा थर्ड क्वाड्रंट आहे आणि हा फोर्थ क्वाड्रंट आहे. तो जर फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर आपण अँटी क्लॉकवाईजने मोजण्यापेक्षा जर क्लॉकवाईजने गेलो तर आपल्याला लगेच आन्सर मिळतं. लक्षात ठेवा, लगेच कुठलं इन शॉर्ट डिस्टन्स कुठलं आहे तर आपण असं जाण्यापेक्षा हे असं जायचं. मग हे जर आपण क्लॉकवाईज डिरेक्शनने गेलो तर त्या थिटाला आपण काय म्हणतो, प्रिन्सिपल आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. मग काय करायचं, जस्ट यू फाइंड युअर थिटा इन अँटी क्लॉकवाईजच्या ऐवजी काय घ्यायचं, क्लॉकवाईज घ्यायचं. मग काय करायचं, हे इट्स व्हेरी सिम्पल. डायरेक्टलीच तो फॉर्म्युला वापरायचा, थिटा इज इक्वल टू -θ येणार ह्याच्यामध्ये. म्हणजे डायरेक्टली आर्ग्युमेंट तुम्ही काढू शकता. जर फोर्थ क्वाड्रंटमध्ये कॉम्प्लेक्स नंबर राहत असेल तर डायरेक्टली यू यूज दिस फॉर्म्युला, थिटा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ y/x. That is equal to theta is equal to tan inverse of how much, that is value of y is a -1 divided by 1. That is mean by tan inverse of किती आलं, -1 आलं. मग टॅन इनवर्स ऑफ -1 आपल्याला हा फॉर्म्युला माहीत असेल. वी नो दॅट द टॅन इनवर्स ऑफ -θ. लक्षात ठेवा, टॅन इनवर्स ऑफ -θ काय असतो, -tan इनवर्स ऑफ θ. दिस इज अ फॉर्म्युला फ्रॉम द ट्रिगोनोमेट्रिक सेक्शन 11th स्टँडर्ड. टॅन इनवर्स ऑफ -θ काय असतो, -tan इनवर्स ऑफ θ असतो. मग हे काय लिहिलं मी, देअरफॉर
थीटा इज इक्वल टू मायनस टॅन इनवर्स ऑफ काय आलं 1 आलं आणि मायनस टॅन इनवर्स ऑफ 1 म्हणजे काय मायनस ऑफ 1 कधी येते टॅनची व्हॅल्यू तर दॅट इज मीन बाय 45 डिग्री और इट इज कॉल्ड एज अ π/4 रेडियन आणि ह्या पद्धतीने आपण तो मेजर करू शकतो. आपला कॉम्प्लेक्स नंबर जर फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर आपल्याला आर्ग्युमेंट इन्व्हेस्टिगेशन करत असताना यू कॅन टेक डिरेक्टली दिस फॉर्म्युला. जर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर डायरेक्ट काय करतो थीटा इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ y/x. जर तो सेकंड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर काय करतो पाय मायनस टॅन इनवर्स ऑफ मॉडमध्ये y/x करतो. आणि जर तो थर्ड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर त्याचं एक एक्झाम्पल घेऊ. त्याच्या आधी मी हे एक्झाम्पल घेतलं फोर्थ क्वाड्रंटला. फोर्थ क्वाड्रंटला z इज इक्वल टू 1 मायनस हा कॉम्प्लेक्स नंबर सपोज लाईज करतो. तो जर तुम्ही ह्या बाजूने मेजर केला लक्षात ठेवा हा जर ह्या बाजूने मेजर केला म्हणजे इन द अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन तर तो ॲक्च्युली 2π मायनस 45 डिग्री येणार 360 मायनस 45 डिग्री येणार. आणि जर मी असा मोजला तर डायरेक्टलीच काय येणार लगेच मिळणार टॅन इनवर्स ऑफ y/x बट y इज निगेटिव्ह जो आन्सर विल बी निगेटिव्ह. लक्षात ठेवा आन्सर नेहमी निगेटिव्हच येणार आहे कारण आपला कॉम्प्लेक्स नंबर जर फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर आपण जर क्लॉकवाईज डिरेक्शनने केलं तर काय होतं अँगल निगेटिव्ह येतो हे सर्वांना माहीत आहे. आता जर कॉम्प्लेक्स नंबर आपला थर्ड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर आपण सिस्टीम कोणती वापरायची प्रिन्सिपल वापरायची का जनरल वापरायची हा क्वेश्चन सर्वांच्या मनामध्ये असेल. बघा जर कॉम्प्लेक्स नंबर थर्ड क्वाड्रंटमध्ये लाईज करत असेल तर तुम्ही कोणत्या वेने केलं पाहिजे तर जवळ कोणता वे आहे तर प्रिन्सिपल आर्ग्युमेंटचा वे आहे दॅट इज मीन बाय यू गो इन क्लॉकवाईज डिरेक्शन. मग यू गो इन द क्लॉकवाईज डिरेक्शन दॅट इज मीन बाय इथं काय येणार हे असं गेल्यानंतर इथं काय मिळतं तुम्हाला पाय मायनस सम अल्फा मिळेल किंवा पाय मायनस एखादा हिथलं डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं असतं. मी त्याचं एक्झाम्पल तुम्हाला देऊन ते तुमच्या व्हेरीफाय करून देतो. हे सर्वांना समजायला पाहिजे की जर कॉम्प्लेक्स नंबर फोर्थ क्वाड्रंटमध्ये लाईज करत असेल तर यू कॅन यूज डिरेक्टली दिस फॉर्म्युला. ओके नाव टू डिस्कस द नेक्स्ट एक्झाम्पल दॅट इज लाईज इन द थर्ड क्वाड्रंट. आता थर्ड क्वाड्रंटमध्ये लाईज करत असेल तर नक्की काय होतं बघा. ओके थर्ड क्वाड्रंटमध्ये जर कॉम्प्लेक्स नंबर दॅट इज मीन बाय सपोज तो कॉम्प्लेक्स नंबर असा आहे z इज इक्वल टू -1 मायनस आय म्हणजे इथं काय करावं लागेल मग देअरफॉर इट्स सोल्युशन इज व्हेरी सिम्पल. लेट अस कॉलिंग ॲज द z इज इक्वल टू -1 मायनस आय ऑन कम्पेरिंग विथ द स्टँडर्ड फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर इक्वेशन 1 on comparing the general form of the complex number x plus iy. Therefore what is value of x? X is a 1 -1 and y is a -1. x किती आला -1 आला y किती आला -1 आला. आता x -1 आहे y -1 आहे दॅट इज मीन बाय x इज अ निगेटिव्ह y इज अ निगेटिव्ह. इफ x इज अ निगेटिव्ह y इज अ निगेटिव्ह लक्षात ठेवा जर x पण निगेटिव्ह असेल आणि y पण निगेटिव्ह असेल जर x पण निगेटिव्ह असेल आणि y पण निगेटिव्ह असेल मग ह्याच्यामध्ये तुम्हाला कळलं पाहिजे की दिलेला कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन विच क्वाड्रंट दिलेला कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन थर्ड क्वाड्रंट. मग तो कॉम्प्लेक्स नंबर कुठं राहतो थर्ड क्वाड्रंटमध्ये राहतो. मग थर्ड क्वाड्रंटमध्ये जर राहत असेल दॅट इज मीन बाय आवर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द थर्ड क्वाड्रंट. आता काही लोक असं पण मेजर करतील आणि काही लोक असं पण मेजर करतील. लक्षात ठेवा हे जर मोजलं तर हे कोणत्या डिरेक्शननी येतं हे क्लॉकवाईज डिरेक्शननी येतं आणि असं जर मेजर केलं तर किती येईल ते अँटी क्लॉकवाईज डिरेक्शननी येईल. म्हणजे ते आर्ग्युमेंट काढत असताना इट्स अ व्हेरी सिम्पल फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट इट. एक पहिल्यांदा मी अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने तुम्हाला काढून दाखवतो आणि नंतर आपण काय करूया क्लॉकवाईज डिरेक्शनने काढूया. ठीक आहे बघा सपोज वी यूज द जनरल सपोज असं सांगितलं की फाइंड द जनरल आर्ग्युमेंट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर दॅट इज मीन बाय थीटा लाईज इन द 0 to 2π असतो. थीटा कसा असतो बाळांनो 0 to 2π लाईज करतो. ठीक आहे आता कसं कॅल्क्युलेट करायचं इट्स सो सिम्पल. बघा जर तुम्ही अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने मोजलं तर कसं येणार आहे ते सपोज युअर कॉम्प्लेक्स नंबर कॅन बी मेजर इन द अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने मेजर केलं तर इट्स व्हेरी सिम्पल. बघा तो कॉम्प्लेक्स नंबर थर्ड क्वाड्रंटमध्ये राहतो. जर कॉम्प्लेक्स नंबर थर्ड क्वाड्रंटमध्ये राहत असेल आणि तुम्ही जर अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने मोजलं तर ते काय येतं पाय प्लस मॉड ऑफ टॅन इनवर्स ऑफ y/x. काय येतं पाय प्लस मॉड ऑफ टॅन इनवर्स ऑफ y/x असलं. जसं तुम्ही कसं मोजलं तर हे यू कॅन मेजर इन द अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. म्हणजे पाय प्लस का लिहिलं कारण तुम्ही 180च्या पुढं आहे. मगाशी सेकंड क्वार्टरमध्ये होतं तर कसं लिहिलं होतं मी पाय मायनस लिहिलं होतं. का लिहिलं होतं बिकॉज वी आर लाईज इन दॅट टाईम पाय मायनस दॅट इज मीन बाय 180पेक्षा कमी आहे. आता पाय प्लस टॅन इनवर्स ऑफ y/x लिहिलं तर तो काय येणार
theta is equal to pi plus directly I write the tan inverse of y is -1/1 येणार, but according to the given mod therefore equation will be positive. Tan inverse of -1 in the mod will be positive, therefore tan inverse of 1. And what is the value of tan inverse of 1? Tan inverse of 1 ची व्हॅल्यू सर्वांना माहित आहे, that is equal to pi/4. म्हणजे आन्सर किती येणार 4 pi plus 1 pi that is 5 pi/4. म्हणजे थीटा तुमचा काय आला 5 pi/4 आला. तुम्ही कसं मेजर केलं, जर तुम्ही कसं मेजर केलं मी काय बोलतो, यू कॅन मेजर इन द अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. जर तुम्ही तो कॉम्प्लेक्स नंबर अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने मेजर केला तर तुम्ही ते घेऊ शकता. आता आपण काय करूया, जर तो क्लॉकवाईजने मेजर केला तर त्याचा डायरेक्टली फॉर्म्युला काय येणार, हे बघा इथं किती असतं, ही असं जर तुम्ही ह्याच्यामध्ये रोटेशन वाईज गेला इन द क्लॉकवाईज डिरेक्शन तर त्याचा फॉर्म्युला येणार म्हणजे अँटी क्लॉकवाईज गेल्यानंतर अँगल काय येतो पॉझिटिव्ह येतो आणि क्लॉकवाईज गेल्यानंतर अँगल काय येतो निगेटिव्ह येतो. म्हणजे असं गेला तर -π येणार, हा अँगल काय येणार, असं गेला तर ह्या रोटेशनने -π आणि मायनस समथिंग हा अँगल येणार आणि मग त्याचं इक्वेशन आपल्याला फाइंड करू शकता. तर कसं फाइंड करायचं, इट्स व्हेरी सिम्पल. फक्त काय करायचं, α - π हा फॉर्म्युला वापरतात. सपोज यू गो इन द क्लॉकवाईज डिरेक्शन तर अँगल असा मिळतो पाय आणि सपोज इथला अँगल असतो अल्फा, तर ही असं गेल्यानंतर काय येणार α - π. नोटीस दॅट तो थीटा काय असणार α - π असणार, α - π असणार. आणि अल्फा म्हणजे कोण असतो, टॅन इनवर्स ऑफ काय येणार y/x येणार. मग टॅन इनवर्स ऑफ y/x म्हणजे आपल्याला माहिती आहे टॅन इनवर्स किती आलता आपला, टॅन इनवर्स ऑफ 1 आलता. टॅन इनवर्स ऑफ 1 म्हणजे किती π/4 - π येणार. लक्षात ठेवा टॅन इनवर्स ऑफ 1 दॅट इज π/4 - π येणार, दॅट इज π/4 - π अँगल येणार आणि त्याला निगेटिव्ह साईन येणार. निगेटिव्ह साईन काय येणार, बिकॉज तुम्ही क्लॉकवाईज डिरेक्शनने गेला आहात. म्हणून हे जर आपल्याला थर्ड क्वाड्रंटमध्ये जर कॉम्प्लेक्स नंबर लाईज करत असेल तर यू कॅन यूज द एनी सिस्टम अबाउट इट. बट इथं जर परफेक्टली मेन्शन केलं असेल की यू कॅन फाइंड द जनरल आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर देन यू कॅन गो इन दिस मॅनर. तर आपल्याला ह्या मेथडने आपण जायचं. आणि जर प्रिन्सिपल आर्ग्युमेंट सांगितलं असेल तर फक्त उलटं करायचं. इथं अल्फा काय असतो लक्षात ठेवा, हिअर सिन्स अल्फा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ काय घ्यायचा y/x घ्यायचा. इट इज द फॉर्म्युला फॉर द गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द थर्ड क्वाड्रंट. जर कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन द थर्ड क्वाड्रंट करत असेल तर यू कॅन मेजर दिस वे ऑल्सो. ओके, तर आपल्याला आर्ग्युमेंट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला समजलेला आहे. जर कॉम्प्लेक्स नंबर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर यू कॅन यूज द फॉर्म्युला फॉर द थीटा टॅन इनवर्स ऑफ y/x. जर सेकंड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर पाय मायनस मॉडमध्ये टॅन इनवर्स ऑफ y/x. जर तो थर्ड क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर शॉर्टकट डिस्टन्स जरी वापरलं तर चालतं प्रिन्सिपल आर्ग्युमेंटचं. यू कॅन गो इन द क्लॉकवाईज डिरेक्शन दॅट इज α - π. अँड व्हॉट इज α - π लक्षात ठेवा, काय वापरतो α - π. आणि व्हॉट इज अल्फा इज द टॅन इनवर्स ऑफ y/x. हा फॉर्म्युला वापरला तरी चालतो. आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये राहत असेल तर ओनली अप्लाय द थीटा इज इक्वल टू -α. म्हणजे इथं -α लिहिलं तरी चालतं. ओके, दॅट इज थीटा इक्वल टू -α येणार जर तुम्ही फोर्थ क्वाड्रंटमध्ये लाईज करत असाल तर. ओके, आता आपण आर्ग्युमेंटचा कन्सेप्ट आपण क्लिअर केलेला आहे. आर्ग्युमेंटच्या कन्सेप्ट क्लिअर करण्याच्या अगोदर मी बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला डिस्कस केलेल्या आहेत की मॉड्युलस म्हणजे काय असतं, त्याच्यानंतर पॉवर्स ऑफ आय काय असतात, त्याच्यानंतर कॉन्ज्युगेट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी इन्व्हेस्टिगेशन केलेल्या आहेत. आता व्हेरियस फॉर्म्स ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर आपण डिस्कस करूया आणि त्याच्यानंतर एक्झाम्पल आपण काही पाहूया. ओके, बघा व्हेरियस फॉर्ममध्ये मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म आहे कॉम्प्लेक्स नंबरचा म्हणजे तो आहे पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात ठेवा, इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट इन द कॉम्प्लेक्स नंबर दॅट इज कॉल्ड एज द पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. काही सोपं आहे, ह्याच्यामध्ये काही अवघड नाही आहे. पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर काय असतं तर पहिल्यांदा त्याच्या अगोदर काही डिस्कशन सांगण्याची गरज नाही आहे कारण तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी माहीतच आहेत कॉम्प्लेक्स नंबरबद्दलच्या. बघा पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर आपण कसा एक्सप्रेस करू शकतो, दिलेला कॉम्प्लेक्स नंबर पोलार फॉर्ममध्ये कसं कन्वर्जन करायचं त्याची काही एक्झाम्पल आणि थोडीशी थेरी पाहूया. बघा माझ्याकडे त्याची डेफिनेशन आहे की व्हेरियस फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबरमध्ये पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर, पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. नोटीस दॅट पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. बघा इफ z इज इक्वल टू a plus bi, be a given complex number, if z is equal to a plus bi, be a given complex number, then polar form of z
is this fashion. I can write this polar form of the given complex number is z is equal to mod z into cosine of theta plus I sine of theta, where mod z is called as the mod z म्हणजे काय असतं ॲक्च्युली त्या कॉम्प्लेक्स नंबरचं ओरिजिनपासूनचं डिस्टन्स असतं. बघा मॉड झेड म्हणजे काय असतं, त्या कॉम्प्लेक्स नंबरचं ओरिजिनपासूनचं डिस्टन्स असतं. मग मॉड झेड इज इक्वल टू काय लिहू, डायरेक्टली आपण फॉर्म्युला लिहू शकतो. मॉड झेड जर ए प्लस बी आय कॉम्प्लेक्स नंबर असेल तर तो काय असणार, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. लक्षात ठेवा मॉड्युलस झेड इज अ कॉम्प्लेक्स नंबरचं काय आहे, डिस्टन्स आहे. कुणापासून, ओरिजिनपासून त्या कॉम्प्लेक्स नंबरचं डिस्टन्स आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर व्हॉट इज मीन बाय द, इट इज ऑल्सो कॉल्ड एज ॲक्च्युली आर. आर सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. इन सम बुक यू यूज दिस नोटेशन आर. त्याच्यानंतर व्हॉट इज अ थीटा.